हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूजा किचन रेसिपी। आजची आपली रेसिपी आहे जीरा राईस। स्पेशल रेस्टॉरंट स्टाईल जीरा राईस कसा बनवायचा हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे। हा जीरा राईस आपण मसाले भाजी, दाल, मसाला दाल, दाल तडका किंवा कोणत्याही पातळ भाजी सोबत खाऊ शकतो। चला तर बघूया आजची आपली रेसिपी। आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल जीरा राईस बनवायचा आहे। यासाठी मी इथे 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे। तुम्हाला हवे असल्यास तुम्ही कोणत्याही दुसऱ्या तांदूळाचा वापर इथे करू शकता। हे तांदूळ आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत। 2-3 पाण्याने आपण हे धुवून घ्यायचे आहे। हे तांदूळ धुवून आपण त्याला जिरा, कढीपत्ता याची फोडणी देणार आहोत। यासाठी मी 1 चमचा जिरे घेतले आहे, त्याचबरोबर 5-6 कढीपत्त्याची पाने व हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे। आता आपण आपली रेसिपी बनवून घेऊया। मी इथे तांदूळही स्वच्छ धुवून घेतले आहे। यासाठी मी एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेणार आहे। यात आता आपण फोडणीसाठी जिरे ऍड करणार आहोत। जिऱ्याचा वापर मी थोडा जास्त केला आहे कारण आपला जीरा राईस आहे। यात आता मी कढीपत्त्याची पाने घालणार आहे। हे छान तडतडू द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या राईसला छान तडका येईल। आपलं जिरं व कढीपत्त्याची पाने छान आता तडतडली आहेत। यात आता मी आपला धुतलेला राईस ऍड करणार आहे। यावर आता मी 2 ग्लास गरम पाणी ऍड करणार आहे। आपण नेहमी जीरा राईस बनवताना गरम पाणीच ऍड करायचे आहे। व यात आता चवीनुसार मीठ ऍड करणार आहे व त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर ही यावर ऍड करणार आहे। हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व यावर झाकण ठेवून भात शिजवून घ्यायचा आहे। एक 15 ते 20 मिनिटात आपला भात छान शिजून होईल। मंद आचेवर आपण भात शिजवून घ्यायचा आहे। तर 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला राईस छान शिजला आहे। तुम्ही बघू शकता अतिशय मोकळा असा रेस्टॉरंट स्टाईल आपला राईस तयार झाला आहे। चिपकतही नाही आहे। तर आता आपण आपला राईस सर्व करून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आपला रेस्टॉरंट स्टाईल मध्ये जीरा राईस सर्व करून घेतला आहे। किती सुंदर असा दिसतो आहे। आता आपण याला कोणत्याही भाजी सोबत खायला हा राईस तयार आहे। आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा व कमेंट मध्ये मला नक्की कळवा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।